खरं तर छान माहोल झालाय आणि त्यात अशी कविता करतो सादर, पण त्याच्यानंतर एक अजून माहोल चांगला करण्यासाठी अजून एक छोटी कविता मी म्हणून दाखवेन. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये. अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये. नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट. बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमून पहा. म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमून पहा. मित्र सखा जिवलग यार, स्वतःतच शोधून पहा. स्वतःतच शोधून पहा. माहोलची निवडली घेऊन एक कवितेला नाव वगैरे काय नाही आहे. गेले अनेक दिवस ती नुसतीच नजर देत होती. अरे बाबाकडे म्हणा. एकदा गझलचा प्रोग्राम पण करू. गेले अनेक दिवस ती नुसतीच नजर देत होती. आज मात्र अचानक हसली. गर्दीतून वाट काढत शेजारी येऊन बसली. म्हणाली नाव डोंट वरी. म्हणाली नाव डोंट वरी. उद्या दुपारचा ये घरी. तिच्या घरची दुपार मस्त गेली. तिने शिजवलेली कोंबडी मी फस्त केली. तिने शिजवलेली कोंबडी मी फस्त केली. तिने माझ्या गळ्यात हात टाकले. तिने माझ्या गळ्यात हात टाकले आणि म्हणाली एक प्रश्न मिटला, चुटकी सरशी सुटला. एक प्रश्न मिटला, चुटकी सरशी सुटला. तुझं टक लावून रोज पाहणं मला काही रुचत नव्हतं. तुझं टक लावून रोज पाहणं मला काही रुचत नव्हतं. आणि बर्ड फ्लू झालेल्या कोंबडीचं काय करावं ते सुचत नव्हतं.